ए व्हेरी गुड मॉर्निंग टू ऑल ऑफ यू. आज आपण या युनिट म्हणजे या टॉपिकचं टॉपिक नंबर 2 त्याचे पार्ट 5 हे शेवटचे पार्ट आहेत. या युनिटमध्ये या टॉपिकमध्ये शेवटचे पार्ट आहे. त्यामध्ये आपण पाठिंबाच्या लेक्चरमध्ये किंगडम मोनेरा कंप्लीट केलेला आहे, किंगडम प्रोटिस्टा कंप्लीट केलेला आहे आणि किंगडम फंगे पण कंप्लीट केलेला आहे. आता त्यामध्ये 5 किंगडम क्लासिफिकेशनमध्ये राहिलेले कुठले प्लांट किंगडम आणि ॲनिमल किंगडम राहिलेलं आहे. हे दोन्ही किंगडमचं आता बघायचं आहे. आणि त्यानंतर विटाकरच्या क्लासिफिकेशनचे काही त्रुटी, काही त्याचे दोष आहे, म्हणजे काही नेगेटिव्ह आहे, डिमेरिट आहे. हे डिमेरिट बघायचं आहे. सो ओके, सो नाउ लेट अस स्टार्ट द किंगडम प्लांटे. किंगडम प्लांटे प्लांट म्हणजे काय आहे त्याला एक डेफिनेशन द्यायचं. व्हॉट इज ॲक्च्युली द प्लांट. ते प्लांटचे कॅरेक्टर्स आपण जर बघितले ते सर्व कॅरेक्टर्स एकत्रित घेतले ते प्लांटचे डेफिनेशन होणार आहे. हा प्लांट मल्टी सेल्युलर आहे. ऑल द प्लांट्स आर द मल्टी सेल्युलर. जे युनिसेल्युलर आहे ते बाजूला काढलं आणि प्रोटिस्टा तयार केलेलं आहे. त्यामुळे ते तुम्ही ते क्लोरलला किंवा क्लायमेडोमोनस हे प्लांट नाही का असं काही प्रश्न विचारू नका. हे सगळं युनिसेल्युलर ते बाजूला काढलं आणि प्रोटिस्टामध्ये बसवलेलं आहे. जे मल्टीसेल्युलर आहे त्याला आपण प्लांट म्हणायचं. सो इट इज अ मल्टीसेल्युलर, इट इज अ युकॅरियोटिक डेफिनेट न्यूक्लियस आहे म्हणून युकॅरियोटिक. ॲट द सेम टाइम त्याला सेल वॉल आहे, सेल वॉल व्हेरी स्ट्रॉंग सेल वॉल. इट इज अ मेड अप ऑफ द सेल्युलोस आणि पेक्टिन असं केमिकलनं तयार केलेले सेल वॉल त्याला आहे. आणि दुसरं इट इज अ व्हेरी इम्पॉर्टंट, इट इज ऑटोट्रॉफिक. ऑटोट्रॉफिक मीन्स स्वतःचं फूड स्वतः तयार करणं, म्हणजे फोटोसिंथसिस करणार आहे. क्लोरोफिल त्यामध्ये क्लोरोफिलस आणि इट इज ऑटोट्रॉफिक आहे. सर असं ऑर्गॅनिझम्स ह्या अर्थमध्ये आहे त्याला आपण प्लांट म्हणायचं. ह्या एवढं कॅरेक्टर्स दाखवणारं दुसरं कुठलंही ऑर्गॅनिझम त्यामध्ये येणार नाही. फंगस येणार नाही. फंगस मल्टीसेल्युलर आहे पण त्याला सेलवॉल पण आहे, पण त्याला ऑटोट्रॉफिक, ते ऑटोट्रॉफिक नाही, फोटोसिंथसिस करू शकत नाही. सो मल्टीसेल्युलर, युकॅरियोटिक आणि विथ सेलवॉल, सेल्युलोस सेलवॉल अँड ऑटोट्रॉफिक नेचर असं असलेले सर्व ऑर्गॅनिझम्स कशामध्ये येणार आहे, प्लांटमध्ये येणार आहे. सो प्लांट इज अ ग्रुप ऑफ ऑर्गॅनिझम्स विच इन्क्लूड्स मल्टी सेल्युलर, युकॅरियोटिक विथ सेल वॉल, सेल्युलोज सेल वॉल अँड ऑटोट्रॉफिक इन नेचर. असं ऑर्गॅनिझम्स या ग्रुपमध्ये प्लांटमध्ये येणार आहे. ओके, आता मी एक पॉईंट ऑटोट्रॉफिक म्हटले. ऑटोट्रॉफिक म्हणजे काय, स्वतःचे फूड स्वतः तयार करणं, म्हणजे फोटोसिंथसिस करणारे ऑर्गॅनिझम आहे. पण प्लांटमध्ये सर्व ऑर्गॅनिझम्स फोटोट्रॉफिक नाहीच आहे, फोटोसिंथसिस करणारे ऑर्गॅनिझम नाहीच आहे. त्यातले काही एक्झाम्पल आहे. ते एक्झाम्पल इट मे बी पार्शली पॅरासाइट. काही एक्झाम्पल त्यामध्ये पार्शली पॅरासाइट आहे. पॅरासाइटचं मिनिंग परजीव, मराठीमधलं परजीव म्हणतो, पण पूर्ण परजीव नाहीच, म्हणजे पार्शली आहे. थोडं ते स्वतःचे फूड तयार करू शकतात पण तेवढं पुरते ते जगू शकत. म्हणजे ऑटोट्रॉफिक नाही असं म्हणता येत नाही. ऑटोट्रॉफिक आहे पण त्याला काही एलिमेंट कमी पडतो, त्यासाठी त्याने दुसरे की इन्सेक्ट किंवा इतर प्राणीला पकडून ते खातात. असं पार्शली पॅरासाइट पण या ग्रुपमध्ये आहे. पार्शली पॅरासाइटला एक्झाम्पल आहे ब्लॅडर वर्ट. ब्लॅडर वर्ट एक प्लॅनचं नाव आहे, ब्लॅडर वर्ट. आणि व्हीनस फ्लाय ट्रॅप, व्हीनस फ्लाय ट्रॅप, व्हीनस फ्लाय ट्रॅप असं एक प्लांट आहे. व्हीनस फ्लाय ट्रॅप आणि ब्लॅडर वर्ट हे 2 एक्झाम्पल, अनेक एक्झाम्पल आहे. त्यामध्ये 2 एक्झाम्पल आपण घेतलेले, NCERT घेतलेले एक्झाम्पल. ब्लॅडर वर्ट आणि व्हीनस फ्लाय ट्रॅप हे 2 प्लांट आहे. हे 2 प्लांट इन्सेक्टिव्हॉरस प्लांट म्हणून ओळखतात. इन्सेक्टिव्हॉरस प्लांट. व्हॉट इज अ इन्सेक्टिव्हॉरस प्लांट? द प्लांट विच इटिंग इन्सेक्ट इज नॉन एज द इन्सेक्टिव्हॉरस प्लांट. ह्या प्लांट इन्सेक्ट का खातात त्याचं काय कारण आहे? कारण असं प्लांट हे ब्लॅडर वर्ट किंवा ते व्हीनस फ्लाय ट्रॅप असं मातीमध्ये असते. ते मातीमध्ये नायट्रोजन कमी पडतो. नायट्रोजन त्यामध्ये फार कमी पडणार आहे. नायट्रेट म्हणूया आपण, नायट्रेट फार कमी पडतो. जर नायट्रेट नसेल तर त्या प्लांटला नायट्रोजन नाही मिळणार आहे. सर मग ते नायट्रोजनचे कमी होतो, ते मातीमध्ये कमी होतो. ते भरून काढण्यासाठी हे असं प्लांट काय करतो, त्याला असं एक स्ट्रक्चर, कपलं एक स्ट्रक्चर दिलेलं आहे. इन्सेक्ट असं फ्लाईंग करत असं जात असताना ते थोडं म्युसिलेज त्याला निसरून ते खाली पडणार आहे. खाली पडल्यानंतर ते डायजेस्ट होतो आणि त्यामध्ये असले नायट्रोजनचा वापर करतो. ते नायट्रोजन मिळवण्यासाठी हे इन्सेक्टला खातात. आणि नायट्रोजन कमी असलेल्या मातीमध्ये हे ब्लॅडर वर्ट, व्हीनस फ्लाय ट्रॅप, ट्रोसेरा असं अनेक प्लांट आहे. ते प्लांट त्यामध्ये त्याला इन्सेक्टिव्हॉरस प्लांट म्हणतो आपण. आता दुसरं एक बघा, हा पार्शली पॅरासाइट आहे. आता टोटली पॅरासाइट प्लांट सुद्धा आहे.
टोटली पॅरासाईट. टोटली पॅरासाईट म्हणजे पॅरासाईट शिवाय त्याला जगू शकत नाही, त्याला स्वतःचे फूड कधीच करता येत नाही. क्लोरोफिल नाही ते प्लांटमध्ये, टोटली क्लोरोफिल ॲब्सेंट आहे. बाकी सर्व ते मल्टीसेल्युलर आहे, युकॅरियोटिक आहे, सेलवॉल आहे, फक्त त्याला क्लोरोफिल नसल्यामुळे फोटोसिंथेसिस करता येत नाही. त्याला व्हेरी गुड एक्झाम्पल दॅट इज ते कसकोटा. कसकोटा प्लांट त्याला मराठीमध्ये अमरवेल म्हणतो. हे कसकोटा प्लांट कुठं तर काम झालं म्हणजे इलेक्ट्रिसिटीचं काम, इलेक्ट्रिक वर्क किंवा इलेक्ट्रिक वर्क पूर्ण झाल्यानंतर ते शिल्लक पडलेले ते वायर्स आहे, ते पिवळा कलरचे वायर सगळे एकत्रित एका ठिकाणी असं आणून टाकल्यासारखं दिसते. ते म्हणजे येलो कलरमध्ये असते, ते बॉडी पूर्णपणे कसकोटाचं बॉडी येलो कलरमध्ये आहे सध्या. आणि ह्या कसकोटा प्लांट दुसऱ्या एक प्लांटच्या वरती चढणार. सपोज असं एक प्लांट आहे, हे प्लांट त्याला कोइनेल प्लांट मराठीमध्ये म्हणतात, क्लिरोडेंड्रॉन कोइनेल प्लांट. हे कोइनेल प्लांटचं वरती येलो कलरचं प्लांट असं चढून ते वरती जाते. सर आपण जर बघितलं हे अनेक वायर येलो कलरचं वायर, तुकडं पडलेले वायर असं आणून टाकल्यासारखं दिसणार आहे, असं इतकं ते असतं. हे येलो कलर असल्यामुळे त्यामध्ये क्लोरोफिल नाहीच आहे. क्लोरोफिल नसल्यामुळे ते येलो कलरमध्ये आहे. क्लोरोफिल नसल्यामुळे ते हिरवा कलरमध्ये नाहीच आहे, आणि येलो कलरमध्ये ते येलो पिगमेंट आहे म्हणून ते येलो कलरमध्ये आहे. असं प्लांट आहे. हे प्लांट टोटली पॅरासाईट प्लांट आहे. तुम्ही हे कोइनेल प्लांट इथनं कट करून टाकले, हे प्लांट इथनं काढून टाकले, हे कसकोटा प्लांट तिथे राहू शकत नाही. कारण हे कसकोटा प्लांट हे कोइनेल प्लांट म्हणतो आपण, क्लिरोडेंड्रॉन प्लांट म्हणतो आपण याला. क्लिरोडेंड्रॉन कोइनेल प्लांट मराठीमध्ये, क्लिरोडेंड्रॉन प्लांट इंग्लिशमध्ये क्लिरोडेंड्रॉन. दिस इज द कसकोटा. हे कसकोटा प्लांट क्लिरोडेंड्रॉन प्लांट तयार केलेले फूड आणि पाणी ते शोषून घेणार आहे. त्यासाठी त्याला असं रूट दिलेलं आहे, सकिंग रूट असं दिलेलं आहे, हे वडून घेणार आहे. सो दिस इज द टोटली पॅरासाईट. कसकोटा इज अ टोटली पॅरासाईट प्लांट. म्हणजे आपण म्हणतो प्लांट हे ऑटोट्रॉफिक आहे, स्वतःचे फूड तयार करतो, फोटोसिंथेटिक आहे म्हणतो आपण, त्यामध्ये सुद्धा थोडा अबोध आहे. काही प्लांट हे पार्शली पॅरासाईट आहे, ब्लॅडर वर्ट आणि विनस आहे. एक्झाम्पल इन्सेक्टिव्हरस प्लांट, आणि ऑल दिस आर इन्सेक्टिव्हरस प्लांट. आणि सम ऑफ द प्लांट टोटली पॅरासाईट आहे, दॅट इज द कसकोटा. एक्झाम्पल कसकोटा. ओके. आता हे प्लांटमध्ये प्लांटचं स्ट्रक्चर आपण जर बघितलंय, त्याचे सेल, एखादा सेल बाजूला काढून बघितलंय, त्या सेलमध्ये काय काय असतंय हे डिटेल आपण जर बघितलं. एका सेलला शेप असते, सेल वॉल असल्यामुळे त्याला शेप आहे. आणि त्याच्या आता न्यूक्लियस, सायटोप्लाझममध्ये मायटोकॉन्ड्रिया दिसतात, सॉरी मायटोकॉन्ड्रिया, त्यामध्ये क्लोरोप्लास्ट आहे, आणि गोल्गी बॉडीज आणि लायसोसोम्स आणि एंडोप्लाझमिक रेटिक्युलम हे सगळं त्यामध्ये असणार आहे. एखाद्या टिपिकल सेलमध्ये काय काय दिसतात हे सर्व हे सायटोप्लाझममध्ये दिसणार आहे. या स्ट्रक्चर प्लांट सेलचं डिटेल स्ट्रक्चर आपण इथं अभ्यास करणार नाही. ते दुसरं एक टॉपिक त्याला दिलेलं आहे, सॉरी सेल ऑर्गनायझेशन म्हणून एक टॉपिक दिलं आहे. हा टॉपिक नंबर 8, टॉपिक नंबर 8व्या टॉपिकमध्ये, 8th टॉपिकमध्ये आपण डिटेलमध्ये हे सेल स्ट्रक्चरचा अभ्यास करणार आहे. ठीक आहे. सेल स्ट्रक्चर आता आपण इथं बघायचं नाही. आता ह्या प्लांटमध्ये दिसणार आहे, फक्त प्लांटमध्ये दिसणार एक पर्टिक्युलर कॅरेक्टर, दॅट इज द अल्टरनेशन ऑफ जनरेशन. प्लांटमध्ये अल्टरनेशन ऑफ जनरेशन म्हणून एक प्रोसेस आहे, अल्टरनेशन ऑफ जनरेशन. सो व्हॉट इज द अल्टरनेशन ऑफ जनरेशन? अल्टरनेशन ऑफ जनरेशनचे मिनिंग एक जनरेशन, त्यानंतर दुसरं जनरेशन, आणि पुन्हा आहे ते जनरेशन, पुन्हा दुसरा, पुन्हा पहिले, पुन्हा दुसरा, असं सर्कल फिरते, त्याला म्हणायचे अल्टरनेशन ऑफ जनरेशन. एका मागं दुसरा जनरेशन, 2 पिढी, एका प्लांटमध्ये 2 पिढी असं म्हणून त्याला अल्टरनेशन जनरेशन म्हणतो आपण. प्लांटमध्ये 2 जनरेशन आहे, त्यातले एक जनरेशन त्याला आपण स्पोरोफायटिक जनरेशन म्हणतो. स्पोरोफायटिक जनरेशन. आणि दुसरं जनरेशन आहे त्याला आपण गॅमिटोफायटिक जनरेशन म्हणायचं आहे. गॅमिटोफायटिक जनरेशन, असं 2 जनरेशन आहे. त्यातले स्पोरोफायटिक जनरेशन हे डिप्लॉइड जनरेशन आहे. डिप्लॉइड म्हणजे क्रोमोसोमची संख्या दुप्पट असते म्हणून त्याला डिप्लॉइड म्हणायचं आहे. आपल्या बॉडीमध्ये एकूण 46 क्रोमोसोम आहे. हे 46ला आपण 23 × 2 असं लिहित आहेत ना, दॅट इज कॉल्ड 2n. इट इज कॉल्ड 2n. हे 2n कंडिशन त्याला म्हणायचे डिप्लॉइड. आणि ह्युमनमध्ये जे स्पर्म आहे किंवा ते एग म्हणजे गॅमेट म्हणतो आपण, त्या गॅमेटमध्ये त्याचे निम्म असते, म्हणजे 23 क्रोमोसोम पेअर नसते तिथे, याला एन कंडिशन म्हणायचं. म्हणजे हा एन कंडिशन लिहिणे त्याला हॅप्लॉइड म्हणायचं, हॅप्लॉइड. आणि 2n कंडिशन लिहितो त्याला आपण काय म्हणायचं, डिप्लॉइड म्हणायचं. तसं हे प्लांटमध्ये स्पोरोफायटिक जनरेशन आहे, हे स्पोरोफायटिक जनरेशन डिप्लॉइड जनरेशन आहे, म्हणजे 2n आहे. आणि जे गॅमेटोफायटिक जनरेशन आहे ते हॅप्लॉइड आहे. सर कुठलं प्लांट असं बघायचं नाही. ब्रायोफायट, टेरिडोफायट, जिम्नोस्पर्म, अँजिओस्पर्म हे सर्व म्हणजे प्लांट आहे. ते प्लांटमध्ये
जे प्लांटमध्ये स्पोरोफायटिक जनरेशन म्हटले तिथं डिप्लॉइड असणार आहे आणि गॅमेटोफायटिक जनरेशन म्हटलं तर तिथं हॅप्लॉइड असणार आहे. आणि हे स्पोरोफायटिक जनरेशन आणि गॅमेटोफायटिक जनरेशनचं ड्युरेशन किती वेळ हे स्पोरोफायटिक जनरेशन एखादं प्लांटमध्ये आहे, किती वेळ हे गॅमेटोफायटमध्ये राहतो, ह्यामध्ये भयानक डिफरन्स आहे. काही प्लांटमध्ये स्पोरोफाइट अनेक दिवस राहतो आणि काही प्लांटमध्ये गॅमेटोफाइट जास्त दिवस राहणार आहे. म्हणजे काही प्लांटमध्ये हे गॅमेटोफाइटाने जास्त वेळ टिकणारे प्लांट आहे आणि काही प्लांटमध्ये स्पोरोफाइट जास्त वेळ टिकणारे प्लांट आहे. फॉर एक्झाम्पल इन द ब्रायोफाइटा प्लांट, ब्रायोफाइटा हे शब्द तुम्ही ऐकलं असेल. ब्रायोफाइटा, ब्रायोफाइटामध्ये गॅमेटोफाइट जास्त वेळ टिकणारे प्लांट आहे, गॅमेटोफाइट. म्हणून त्या प्लांटमध्ये गॅमेटोफाइट इज अ डॉमिनंट स्टेज म्हणतात. डॉमिनंट म्हणजे जास्त काळ टिकणारे प्लांट. आणि इन द केस ऑफ द टेरिडोफाइटा, जिम्नोस्पर्म अँड अँजिओस्पर्म, दिस आर द डिफरंट प्लांट्स. अँजिओस्पर्म ह्या प्लांटमध्ये स्पोरोफाइट जास्त टिकणार, स्पोरोफाइट जास्त वेळ टिकणारे प्लांट आहे, जनरेशन आहे स्पोरोफाइट. सो दिस इज द 2n कंडिशन आणि दिस इज द n कंडिशन. सध्या म्हणजे प्लांट बदलले त्याचं गॅमेटोफाइट किती वेळ जास्त राहणार आहे का कमी राहणार आहे का, कमी वेळ राहणार आहे का. सपोज ब्रायोफाइट प्लांट 1 वर्ष त्याचं आयुष्य असेल तर ते 1 वर्षामध्ये 8 महिना हे गॅमेटोफाइटमध्ये असते आणि स्पोरोफाइट फक्त 2 महिन्यामध्ये असतात. आणि टेरिडोफाइट, जिम्नोस्पर्म, अँजिओस्पर्म प्लांटमध्ये जर ते प्लांट 1 वर्ष जगत असेल तर त्यातले 8 महिने कशामध्ये असते, स्पोरोफाइटमध्ये असते. म्हणजे स्पोरोफाइट या प्लांटमध्ये डॉमिनंट आहे आणि गॅमेटोफाइट अगदी कमी वेळ 1 महिना किंवा आठवड्याने वगैरे ते राहणार आहे. सो स्पोरोफाइटिक जनरेशन असं हे दोन्ही जनरेशन अल्टरनेटली होतो. त्याच्यावरती पुन्हा क्लासिफिकेशन केलेलं आहे, हॅप्लॉन्टिक लाईफ सायकल अँड डिप्लॉन्टिक लाईफ सायकल असं क्लासिफिकेशन केलेलं आहे. सर हॅप्लॉन्टिक लाईफ सायकल, हॅप्लॉन्टिक लाईफ सायकल अँड डिप्लॉन्टिक लाईफ सायकल असं क्लासिफिकेशन केलेलं आहे. डिप्लॉन्टिक लाईफ सायकल, हॅप्लॉन्टिक अँड डिप्लॉन्टिक लाईफ सायकल. हे हॅप्लॉन्टिक लाईफ सायकल म्हणजे ते प्लांट हॅप्लॉइड असते. फॉर एक्झाम्पल आपण मगाशी घेतलेले मोस प्लांट काल आपण सांगितलं होतं दिस इज द मोस प्लांट. हे मोस प्लांट गॅमेटोफाइट आहे. दिस इज द गॅमेटोफाइट. सर गॅमेटोफाइट म्हणजे काय, n कंडिशनमध्ये असते. इथे प्रोड्युसिंग द स्पोरोफाइट, दिस इज द स्पोरोफाइट. हे स्पोरोफाइट कमी वेळ राहणार आहे, गॅमेटोफाइट मात्र अनेक महिने राहणार आहे आणि इथे प्रोड्युसिंग द स्पोर, दिस इज कॉल्ड स्पोरोफाइट. हे स्पोरोफाइट डिप्लॉइड आहे. सर स्पोरोफाइट कुठेही असो ते डिप्लॉइड असणार आहे आणि इथे मिओसिस हॅपनिंग अँड इथे प्रोड्युसिंग द स्पोर इज द हॅप्लॉइड. हे स्पोर हॅप्लॉइड आहे आणि ते हॅप्लॉइड स्पोर खाली पडले गॅमेटोफाइट तयार होतो. सो गॅमेटोफाइट स्पोरोफाइट असं ते चक्कर मारतंय किंवा असं ते लाईफ सायकल त्याला म्हणायचं आहे हॅप्लॉन्टिक लाईफ सायकल. आणि तेच आपण दुसरे एक प्लांट आहे टेरिडोफाइट प्लांट नेचे प्लांट म्हणतो आपण. सॉरी असं अनेक ब्रांचेस वगैरे असलेले नेचे प्लांट आहे. हे प्लांट स्पोरोफाइट आहे. प्लांट स्पोरोफाइट आहे. हे त्याचे लीफ आहे, ते लीफमध्ये स्पोर तयार करतो. हे स्पोर पाणीमध्ये पडल्यानंतर तिथे गॅमेटोफाइट असं हार्ट शेप्ड गॅमेटोफाइट तयार करतो. हे गॅमेटोफाइट हॅप्लॉइड आहे. दिस इज हॅप्लॉइड, दिस इज डिप्लॉइड. आणि गॅमेटोफाइटमध्ये पुन्हा जायगोट तयार होतो. हे जायगोटमधून हे डिप्लॉइड तयार होतं. जायगोट डिप्लॉइड आहे ना. सो हिअर स्पोरोफाइट आधी नंतर गॅमेटोफाइट. सो दिस इज नॉन एज द डिप्लॉन्टिक लाईफ सायकल. सो दिस इज नॉन एज द हॅप्लॉन्टिक लाईफ सायकल. असं लाईफ सायकल या प्लांटमध्ये क्लासिफिकेशन केलेलं आहे. डिप्लॉन्टिक आणि हॅप्लॉन्टिक लाईफ सायकल असं क्लासिफिकेशन केलेलं आहे. सध्या एकदम डिटेलमध्ये आपण त्याला म्हणायचं अल्टरनेशन ऑफ जनरेशन. सो दॅट इज द प्लांट आहे. आता प्लांटसाठी 8वा टॉपिक आहे, 8th टॉपिक NCERT पुस्तकामध्ये संपूर्ण डिटेलमध्ये अभ्यास करतो. त्याच्या रूट, त्याच्या लीफ, त्याच्या फ्लॉवर, एव्हरीथिंग सर्व डिटेलमध्ये मॉर्फॉलॉजिकल आहे. आणि रिप्रोडक्शनसाठी 12वी एक टॉपिक दिलेला आहे. त्यामुळे आपण इथं प्लांट संदर्भात डिटेल काय अभ्यास करायला नको, फक्त एवढंच पॉईंट आपल्याकडे असावं. ओके, आता आपण नेक्स्ट किंगडमकडे जायचं. दॅट इज द ॲनिमल किंगडम, किंगडम ॲनिमालिया. किंगडम ॲनिमालियामध्ये येणारे ऑर्गॅनिझम. व्हॉट इज ॲक्च्युअली ॲनिमल? ॲनिमल्स आर मल्टी सेल्युलर. मग असं आपण डेफिनेशन घेतलं तसं डेफिनेशन घ्यायचं. ॲनिमल्स आर मल्टी सेल्युलर, अनेक पेशी असलेले. जर युनिसेल्युलर असेल तर त्याला प्रोटिस्टामध्ये फॉर एक्झाम्पल अमिबा
आणि पॅरामेसियम हे सगळं आपण युनिसेल्युलर असल्यामुळे त्याला प्रोटिस्टमध्ये बसवलेलं आहे. आता इथे येणारे सर्व ॲनिमल्स जे मल्टीसेल्युलर आहे ते मल्टीसेल्युलरला पण ॲनिमल म्हणायचं. आणि ते युकॅरियोटिक आहे. अजून कॅरेक्टर्स आहेत. फक्त मल्टीसेल्युलर आहे म्हणून ॲनिमल म्हणू शकते का? ते प्लांट होऊ शकते, ते फंगस होऊ शकतात. युकॅरियोटिक असले पाहिजे. दॅट मस्ट बी युकॅरियोटिक आहे. हे डेफिनेटली न्यूक्लियस त्यामध्ये असले पाहिजे. आणि हे हेट्रोट्रॉफिक असले पाहिजे. हेट्रोट्रॉफिक आहे. हेट्रोट्रॉफिक म्हणजे काय? स्वतःचे फूड स्वतः तयार करत नाही. फूडसाठी डायरेक्टली इनडायरेक्टली ते प्लांटला डिपेंड करणार आहे. आणि सेल वॉल व्हेरी इम्पॉर्टंट आहे. त्यामध्ये नो सेल वॉल. सेल वॉल त्यामध्ये नसले पाहिजे. सेल वॉल ॲब्संट. सेल वॉल ॲब्संट. नो सेल वॉल. त्यामध्ये सेल वॉल नसले पाहिजे. सेल वॉल ॲब्संट असले पाहिजे. सेल वॉल ॲब्संट. ॲब्संट सेल वॉल. सो असं ऑर्गॅनिझमचं या पृथ्वीमध्ये अर्थमध्ये आहे. त्याला पण काय म्हणायचं आहे? ॲनिमल म्हणायचं आहे. आता बघा मल्टीसेल्युलर. मल्टीसेल्युलर फंगस मल्टीसेल्युलर आहे. प्लांट मल्टीसेल्युलर आहे. ॲनिमल सुद्धा मल्टीसेल्युलर आहे. फक्त मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझमला ॲनिमल म्हणू शकत नाही. युकॅरियोटिक प्रोटिस्टा युकॅरियोटिक आहे. फंगस युकॅरियोटिक आहे. प्लांटे युकॅरियोटिक आहे. म्हणजे युकॅरियोटिक म्हणून आपण ॲनिमलमध्ये ठेवता येत नाही. आणि हेट्रोट्रॉफिक फंगस हेट्रोट्रॉफिक आहे. प्लांट ऑटोट्रॉफिक आहे. सर आणि हे सुद्धा ॲनिमल सुद्धा हेट्रोट्रॉफिक आहे. म्हणजे हेट्रोट्रॉफिक म्हणून आपण ॲनिमलमध्ये एका ऑर्गॅनिझमला बसू शकत नाही, कारण फंगस सुद्धा हेट्रोट्रॉफिक आहे. आणि सेल वॉल ॲब्संट म्हटलं तर हे फक्त ॲनिमलचं कॅरेक्टर आहे. सेल वॉल ॲब्संट. कारण बघा फंगसमध्ये कायटिन सेल वॉल आहे. प्लांटमध्ये सेल्युलोज सेल वॉल आहे. ॲनिमलमध्ये सेल वॉल ॲब्संट. म्हणजे सेल वॉल ॲब्संट आणि त्याच्याबरोबर हा कॅरेक्टर्स बसत असेल तर त्या ऑर्गॅनिझमला आपण काय म्हणायचं? ॲनिमल म्हणायचं. सो ॲनिमॅलिया इन्क्लूड ऑल द मल्टीसेल्युलर युकॅरियोटिक हेट्रोट्रॉफिक सेल वॉल ॲब्संट विथआउट सेल वॉल असा ऑर्गॅनिझम या ॲनिमल किंगडममध्ये येणार आहे. सो ॲनिमल्स आर मल्टीसेल्युलर युकॅरियोटिक हेट्रोट्रॉफिक ऑर्गॅनिझम्स विथआउट सेल वॉल. व्हेरी इम्पॉर्टंट आहे. विथआउट सेल वॉल. मग त्याला ॲनिमल किंगडम ॲनिमलमध्ये बसवायचं. असं ऑर्गॅनिझम्स या ॲनिमल किंगडममध्ये आहे. ठीक आहे. आता हे ॲनिमल किंगडमचे डिफरंट कॅरेक्टर्स आहेत. त्याचे पर्टिक्युलर कॅरेक्टर काही कॅरेक्टर बघायचं आपण. डायजेस्टिव्ह सिस्टम. फूड कसं डायजेस्ट होतो. डायजेस्टन आधी म्हटलं ते हेट्रोट्रॉफिक आहे. हे होलोझुईक आहे. होलोझुईक मीन्स ते अन्न आहे तसं पकडून ते तोंडामध्ये टाकणार आहे आणि ते गिळणार आहे. असं ऑर्गॅनिझमला होलोझुईक म्हणायचं आहे. प्लांट होलोफायटिक आहे. not a holozoic. Holo means a complete. Zoo means animal. Animal taking the food complete. That is known as a holozoic. आणि होलोफायटिक. फाईट म्हणजे प्लांट. होलो कम्प्लीट प्लांट स्वतः तयार करतो त्याला होलोफायटिक. सो प्लांट्स आर द होलोफायटिक अँड ॲनिमल्स आर द होलोझोइक. त्याला डायजेशन होण्यासाठी फूड आत घेतल्यानंतर डायजेशन होण्यासाठी एक कॅव्हिटी दिलेला आहे. दिस कॅव्हिटी मध्ये डायजेशन होणार आहे. त्या कॅव्हिटीमध्ये डायजेशन पूर्ण होतो. डायजेशन पूर्ण झाल्यानंतर ते ॲब्सॉर्ब करून घेणार आहे. ते फूड डायजेस्ट झालं. फूड ॲब्सॉर्प्शन झाल्यानंतर ते फूड कुठं जाणार आहे? सेलमध्ये जाणार आहे. सेलमध्ये गेल्यानंतर दिस फूड इज कन्वर्टिंग इन टू ग्लायकोजन. ग्लायकोजनमध्ये कन्वर्ट करतो. ऑर इट कन्वर्टिंग इन टू फॅट ऑर ग्लायकोजन. आणि हे फॅट आणि ग्लायकोजन दिस इज द स्टोर्ड फूड. हे स्टोर्ड फूड आहे. असं फूड स्टोअर करून ठेवतो. सर असं ऑर्गॅनिझम प्लांटमध्ये ग्लायकोजन नसते. प्लांटमध्ये स्टार्च इज अ स्टोर्ड फूड. इथे ॲनिमलमध्ये ग्लायकोजन ऑर फॅट इज अ स्टोर्ड फूड. हे नंतर वापरण्यासाठी तयार करून ठेवतो. असं ऑर्गॅनिझम हे ॲनिमलमध्ये दिसतात. ॲनिमलचे कॅरेक्टर आहे. आता ॲनिमलमध्ये ग्रोथ त्या ॲनिमलमध्ये डेफिनेट ग्रोथ पिरियड आहे. ग्रोथ पॅटर्न्स दिसते ॲनिमलमध्ये. ग्रोथ पॅटर्न हे डेफिनेट ग्रोथ पॅटर्न ॲनिमलमध्ये दिसतात. हे प्लांटमध्ये पण आहे, पण प्लांटपेक्षा हे अगदी क्लिअर आहे, अगदी ऑब्व्हियस आहे, व्हेरी क्लिअर आहे. सो व्हॉट इज द प्लांट ॲनिमल ग्रोथ पॅटर्न म्हणजे जुव्हेनाइल आणि त्यानंतर ते मॅच्युअर होणार आहे, म्हणजे अडल्ट होणार आहे. अडल्ट म्हणजे मॅच्युअर आहे. अडल्ट झाल्यानंतर ते रिप्रोडक्शन करणार आहे. रिप्रोडक्शन आणि रिप्रोडक्शन केल्यानंतर याचा मृत्यू होतो. डेथ होणार आहे. डेथ म्हणजे इट इज कॉल्ड सेन्संट. रिप्रोडक्शन झाल्यानंतर ते ओल्ड होणार आहे. ओल्ड एज और इट इज कॉल्ड सेन्संट स्टेज पूर्ण झाले इट विल डाई. सर डेथ इट इज कॉसिंग द डेथ. सर हे त्याला म्हणायचं डेफिनेट ग्रोथ पॅटर्न. जुव्हेनाइल लहान
आणि अडल्ट 18 वर्षानंतर किंवा 22 वर्षानंतर ते अडल्ट कंडिशनमध्ये अडोलसंट कंडिशनमध्ये जातो. नंतर ते रिप्रोडक्शन करण्याची सुरुवात होतो. त्यानंतर ते ओल्ड रिप्रोडक्शन थांबले आणि ते ओल्ड एजमध्ये येणार आहे किंवा त्याला सेन्संट स्टेज म्हणतो. सेन्संट स्टेज पूर्ण झाले, मेटाबॉलिक रेट कमी होतो, त्यामुळे त्याला पाहिजे तेवढं एनर्जी मिळणार नाही आणि शेवटी त्याचा डेथ होतो. असं एक ग्रोथ पॅटर्न आहे हे प्लांटमध्ये पण आहे, नाही असं नाही. पण इथं हे जुव्हेनाईलमधून अडल्टमध्ये जात असताना मॉर्फॉलॉजिकल अँड फिजिओलॉजिकल चेंजेस हे भरपूर होतात. हे ॲनिमलमध्ये सर्वात जास्त दिसते, प्लांटमध्ये इतकं जास्त दिसत नाही. म्हणून ते डेफिनेट ग्रोथ पॅटर्न्स या ॲनिमलमध्ये आहे असं म्हणतो आपण. सो दॅट इज अनदर पेक्युलॅरिटी ऑफ द ॲनिमल्स. हे ॲनिमलचे काही कॅरेक्टर्स आहे. आणि ॲनिमलमध्ये ॲनिमलचं सेल स्ट्रक्चर, त्याच्या सेल आपण जर बघितलं ते सेलमध्ये मगाशी मी सांगितल्यासारखं एक सेल वॉल नसणार आहे, त्यामुळे ते इरेग्युलर आहे. सेल वॉल असेल तर डेफिनेटली शेपमध्ये येणार आहे. सेल वॉल नसल्यामुळे ते जनरली इरेग्युलर आहे. त्यामध्ये न्यूक्लियस आहे, सायटोप्लाझम आहे आणि त्यामध्ये मायटोकॉन्ड्रिया आहे आणि क्लोरोप्लास्ट त्यामध्ये नसणार आहे. गोल्गी बॉडी, लायसोसोम्स, एंडोप्लास्मिक रेटिक्युलम्स हे सर्व त्यामध्ये दिसतं. हे डिटेल आपण या सेलचं डिटेल आपण ह्या टॉपिकमध्ये अभ्यास करायचं नाही. हे जे डिटेल आपण दुसरं एक टॉपिक दॅट इज टॉपिक नंबर 4 टॉपिकमध्ये याच्या डिटेलमध्ये ते एक्सप्लेन केलेलं आहे. हे 4th टॉपिकमध्ये आपण त्याच्या डिटेल बघणार आहे. हे प्लांट ॲनिमल सेलचे डिटेल आहे हे 4th टॉपिकमध्ये आपण बघणार आहे. ते पूर्णपणे त्या 4th टॉपिक त्यासाठी डेडिकेट केलेलं आहे. ओके, सो दॅट इज ते ॲनिमल किंगडम. आता आपण काय पूर्ण केले, प्लांट किंगडम आणि ॲनिमल किंगडमचं माहिती पूर्ण केलेलं आहे. आता हे पूर्ण संपल्यानंतर आपल्याला प्रश्न विचारत आहे, व्हॉट आर द डिफरन्सेस बिटवीन ॲनिमल अँड प्लांट. ॲनिमल आणि प्लांटमध्ये काय डिफरन्स आहे. अनेक डिफरन्स आपल्याकडे आहे. आपण बघूया काय डिफरन्स. ॲनिमल्स हे इनडायरेक्टली प्रश्न विचारत आहे, ॲनिमल्स अँड प्लांट्स त्यामध्ये काय डिफरन्स आहे. तुम्हाला जेवढं डिफरन्स सापडतं जेवढं डिफरन्स लिहून घ्यायचं असतं. ठीक आहे, प्रत्येकाचं डिफरन्स वेगळा असणार आहे. त्याने जास्त रीडिंग करतो, एक्स्ट्रा पुस्तक वगैरे वाचन असते, त्यांच्याकडे ते जास्त माहिती दिसणार आहे. आपण एक ठराविक काही डिफरन्स आता इथं बघूया आपण. त्यातले फर्स्ट डिफरन्स इट इज सेल वॉल इज ॲबसंट. सेल वॉल ॲबसंट आहे. मोस्ट इम्पॉर्टंट डिफरन्स आहे सेल वॉल इज ॲबसंट आहे. इथं सेल वॉल प्रेझेंट आहे. सेल वॉल प्रेझेंट आणि नंबर 2 इट इज अ हेटेरोट्रॉपिक. प्रत्येकाने एक कॅरेक्टर सांगायला पाहिजे. ट्रॉपिक आहे. इट इज अ ऑटोट्रॉपिक आहे किंवा फोटोसिंथेसिस करणार आहे. ऑटोट्रॉपिक ऑर्गॅनिझम आहे. आणि थर्ड डिफरन्स लोकोमोशन शक्य आहे. लोकोमोशन म्हणजे स्थलांतर झाले पाहिजे. एका ठिकाणी असलेले ॲनिमल दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकते. नुसतं हातपाय हलवणे हे लोकोमोशन म्हणायचं नाही, त्याला मूव्हमेंट म्हणायचं आहे. इथं प्लांट फक्त मूव्हमेंट दाखवणार आहे. मूव्हमेंट, ओनली मूव्हमेंट, लोकोमोशन ते करू शकत नाही. आणि 4th डिफरन्स आपण बघितलं आहे ॲनिमलमध्ये डायजेस्टिव्ह सिस्टम म्हणजे डायजेशनसाठी पर्टिक्युलर कॅव्हिटी दिलेलं आहे, त्याला डायजेस्टिव्ह सिस्टम म्हणतो आपण. हे असं एक डायजेस्टिव्ह सिस्टम इथं ॲबसंट आहे. नो डायजेस्टिव्ह सिस्टम इज प्रेझेंट. आणि असं जर बघितलं तर प्रत्येक सिस्टममध्ये आपल्याला डिफरन्स दिसणार आहे. आपण महत्त्वाचे एक डिफरन्स बघूया. दॅट इज ते हायर ॲनिमलमध्ये किंवा ॲनिमलमध्ये नर्वस सिस्टम, न्यूरोमोटोर सिस्टम डेव्हलप झालेलं आहे. न्यूरोमोटोर सिस्टम म्हणजे स्किनमध्ये कोणीतर असं टेस्ट केलं आपल्याला जाणवतं, कोणीतर टेस्ट केलेलं आहे सुईनं टोचल्यानंतर. याचं कारण म्हणजे ते इन्फॉर्मेशन मेंदूपर्यंत जाते, मेंदूमध्ये ते इंटरप्रिटेशन करणार आहे आणि आपल्याला समजून देत आहे कोणीतर असं टेस्ट केलेलं आहे. याला मदत करणारी एक सिस्टम आपल्या बॉडीमध्ये आहे. म्हणजे अनेक नाडी, अनेक नर्व्स आणि मेंदू हे सगळं म्हणून न्यूरोमोटोर सिस्टम म्हणायचं. दिस न्यूरोमोटोर सिस्टम इज ॲबसंट इन द केस ऑफ द प्लांट. इथे प्लांटमध्ये दिसत नाही. ठीक आहे, आणि अजून एक कॅरेक्टर बघूया आपण. In the case of the animals, it lives chlorophyll is absent. क्लोरोफिल म्हणण्याऐवजी क्लोरोप्लास्ट इज ॲबसंट. क्लोरोप्लास्ट ॲबसंट आहे आणि इथं क्लोरोप्लास्ट प्रेझेंट आहे.
क्लोरोप्लास्ट प्रेझेंट आहे. सो दिस आर द 6 कॅरेक्टर्स आता आपण घेतलेलं आहे. 3 मार्कासाठी 6 पॉईंट घेतलेला आहे. आणि तुम्ही शांत एका ठिकाणी बसले हे 6 अनेक 100पर्यंत पॉईंट तुम्ही लिहू शकता. वाचन जास्त पाहिजे आणि त्या पद्धतीने तुम्ही कॅरेक्टर्स पण जास्त लिहू शकते. सो दिस आर द डिफरन्सेस बिटवीन ॲनिमल किंगडम अँड प्लांट किंगडम किंवा ॲनिमालिया अँड प्लांट त्यामध्ये असलेले डिफरन्स. आता आज आपण प्लांट किंगडमच्या थोडक्यात माहिती घेतलं, ॲनिमल किंगडमची माहिती घेतलेलं आहे आणि प्लांट किंगडम आणि ॲनिमल किंगडममध्ये येणारे पर्टिक्युलर कॅरेक्टर आपण बघितलेलं आहे आणि त्याचे डेफिनेशन प्लांट कधी प्लांट म्हणायचं आहे, कधी ॲनिमल म्हणायचं आहे. प्लांट म्हटलं तर त्याला सेल वॉल असले पाहिजे, सेल वॉल असले पाहिजे. ॲनिमलमध्ये सेल वॉल नसते आणि क्लोरोफिल महत्त्वाचे क्लोरोफिल त्यामध्ये नसते. यामध्ये क्लोरोफिल आहे, हे ऑटोट्रॉपिक आहे, हे हेट्रोट्रॉपिक आहे. असं डिफरन्स पण आपण बघितलेलं आहे. नर्वस सिस्टम, न्यूरोमस्क्युलर सिस्टम आणि सेन्सेशन हे फक्त ॲनिमलला दिसते, हे प्लांटमध्ये दिसत नाही. सो दॅट इज द डिफरन्स बिटवीन द ॲनिमल्स अँड प्लांट. सो okay, the remaining part we will study in the next lecture, that is the virus, viroid and lichen. Okay, thank you very much.